दिनांक 1 ऑक्टोबर रोजी फिर्याद्याने दिलेल्या फिर्यादीत त्यांचे चोरीस गेलेल्या चांदीच्या दागिन्यांपैकी 1 किलो 100 ग्रॅम 49,500चे दागिन्यांचा हिशोब हा खरेदी पावतीनिशी दिला होता। तसेच उर्वरित वडलोपार्जित दागिन्याबाबत वजनाची निश्चित माहिती फिर्यादीस नसल्याने अंदाजे 25,000 रुपये किमतीच्या दागिन्यांचे प्रथम खबरीत स्वतंत्र नोंद केली होती। दरम्यान आरोपीकडून दागिने हस्तगत करतेवेळी एकूण दागिन्याचे वजन करता 1 किलो 490 ग्राम वजन मिळून आले। त्यानुसार बाजारभाव प्रमाणे हस्तगत मालाचे मूल्य प्रेस नोटमध्ये एकूण 1,10,000 असे नमूद केले आहे। शिरपूर तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत न्यू बोराडी या गावातील शिकाऱ्या पवार यांच्या तक्रारीनुसार दिनांक 1 ऑक्टोबर 2020 रोजी एक घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि या गुन्ह्यामधील हकीकतीनुसार प्रकार असा होता की फिर्यादी यांच्या घरामध्ये जे का लॉकर आहे त्यामध्ये त्यांचे काही चांदीचे दागिने ठेवलेले होते आणि या लॉकरची चाबी हरवल्यामुळे चाबी बनवणाऱ्या इस्माला बोलवून फिर्यादी यांनी ते लॉकर उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु हा जो काही चाबी बनवणारा इसम आहे त्याने फिर्यादी यांची नजर चुकवून त्यांच्या घरामधून जे चांदीचे दागिने आहेत ते चोरून नेले होते। त्या अनुषंगाने दाखल या गुन्ह्याच्या ज्यावेळेला शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने तपास सुरू केला त्यावेळेला परिसरातील CCTV फुटेज त्याचप्रमाणे साक्षीदार आणि मध्य प्रदेश पोलीस यांच्या मदतीने सदर आरोपी हा उमरटी तालुका वर्ला जिल्हा बडवानी MP येथील असल्याचं निष्पन्न झालं होतं। त्यानुसार हा जो काही आरोपी आहे यास आम्हाला ताब्यात घेण्यात यश आलं आणि त्याच्याकडून साधारणतः 1.5 किलो वजनाचे चांदीचे सुमारे 1,10,000 रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे। हा जो काही आरोपी इसम आहे त्याचं नाव प्रवीण सिंग जीवनसिंग खबीर असा असून तो अल्पवयीन आहे। त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई सध्या सुरू आहे। या प्रकरणी माननीय पोलीस अधीक्षक श्री चिन्मय पंडित सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे।